लॉकडाऊन असल्याने सांगली शहरात अवघ्या 50 लोकांच्या उपस्थितीत शुभविवाह पार पडला. सांगलीचा नवरदेव सचिन पाटील आणि लिंगनूर येथील नवरी सुनीता सोनावणे यांचा विवाह झाला. विशेष म्हणजे विवाहाला वधूवरांनी सुद्धा सॅनिटायझरने हात धुवून आणि मास्क लावूनच बोहल्यावर उभे राहण्याचा निर्णय घेतला. 50 लोकांमध्ये सुद्धा डिस्टन्स ठेवूनच हा विवाह सांगली येथे हसनी आश्रम इथे संपन्न झाला. न्यूज लाईव्ह मराठीसाठी मोहसिन मुजावर, सांगली. आमचा आज विवाह संपन्न झाला आणि सोशल डिस्टन्सिंग आम्ही पाळला. मी राहणार वाल्नेश्वरी. मुहूर्त कितीचं होतं? मुहूर्त 11:30चा होता. सगळ्यांना सॅनिटायझर देऊन परवाना घेतला होता. शासनाचा नियम पाळून आम्ही लग्न समारंभ पार पाडला.